दर्यापूर तालुक्यातील शेवटच्या टप्प्यामध्ये खल्लार चंद्रपूर सेवा सहकारी सोसायटी निवडणूक आली असून चांगली रंगत पाहायला मिळत आहे। त्याच कारणाने सहकार पॅनलचे उमेदवार मतदारांना भेटी दरम्यान मतदारांचा कौल दिसत होता व माजी सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष विशाल सिंह शेखावत यांनी मागील 5 वर्षांमध्ये शेतकऱ्यांना कर्ज वाटप असो त्या संबंधित काही अडचणी असल्यास त्यांनी वेळेवर समस्या सोडत गेले व मतदारांचा कौल सहकार पॅनलशी आहे व आमची सर्व उमेदवार निवडून येतील अशी त्यांनी बोलताना यावेळी सांगितलं। व माजी सदस्य व नवनिर्वाचित उमेदवार सुधाकरराव वरेकर यांनी सुद्धा यावेळी बोलताना सांगितलं, शेतकऱ्यांच्या वेळेवर कर्ज मिळावे, डिक्लेरेशन फॉर्म पीक विमा भरून द्यावे, आम्ही वेळेवर शेतकऱ्यांच्या समस्या सोडत गेलो त्या कारणाने आमचं सहकार पॅनल निवडून येईल अशी त्यांनी यावेळी सांगितलं। याप्रसंगी सहकार पॅनलचे सर्व उमेदवार व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते। जवळपास सोसायटी ही चांगली शेतकऱ्यांना सहकारण्यासाठी असा त्यांचा विषय आहे। आज प्रचारामध्ये सगळा ग्रुप त्यांचा इथं तयार झालेला आहे, त्या हिशोबाने आज विशाल सिंग शेखावासोबत यासाठी बोलायचं आहे। आतापर्यंत सोसायटीचा जो विषय आहे शेतकऱ्यांच्या कशा कशा समस्याला तुम्ही हे दिला, मागील 5 वर्षामध्ये चंद्रपूर आणि ग्राम खल्लार येथील सेवा सहकार सोसायटीचे जे काही सदस्य आहेत त्यांनी आमच्या पॅनलला म्हणजे सहकार पॅनलला भरघोस मतांनी विजय करून दिला होता आणि 13 उमेदवार आमचे मागच्या वेळी जवळपास 50-60 मताच्या डिफरन्सने निवडून आलेले होते। त्याच्यानंतर जेव्हा आमच्या मीटिंग्स झाल्या, मीटिंग्समध्ये 13 लोक आम्ही सोबत बसलो आणि बहुमताने सगळ्यांच्या मताने आम्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची निवड केली। त्यामध्ये कोणतंही आमच्या 13 लोकांमध्ये वाद त्यावेळी झालेला नव्हता। त्यानंतर जेव्हा मला अध्यक्षपदाचा भार माझ्या सहकाऱ्यांनी मला दिला, त्याच्यानंतर जेव्हा कर्जवाटपाची वेळ आली, कर्जवाटप म्हणजे सचिव आणि अध्यक्ष याची फार मोठी कामगिरी त्यामध्ये राहते, अशा वेळेस मी एक नोकरीपेशा व्यक्ती होतो आणि इथे येणे सही करणे हे जवळपास शक्य मला झाला नाही। त्यावेळेस लगेच मी सचिवांना बोलावलं, आमच्या सगळ्या सदस्यांना बोलावलं आणि मीटिंग घेतली आणि लगेच माझ्या सह्यांचे अधिकार मी 2 सदस्यांना, एक म्हणजे खल्लारला शकील शाह यांना आणि चंद्रपूरला भावने यांना दिले आणि शेतकऱ्यांच्या समस्या लगेच मी त्यावेळेस सोडवल्या। आणि जेव्हा आमची मीटिंग झाली त्यावेळेस म्हटलं आपण आता निवडून आलेलो आहोत, आपल्याला कोणी मत दिलं कोणी नाही दिलं किती ग्रुप आहे याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, शेतकरी म्हणजे शेतकरी, शेतकऱ्याला पैशाची गरज आहे तर त्याला आपण लोन दिलंच पाहिजे, कोणत्याच शेतकऱ्याचा कर्जाचा फॉर्म आपण अडवला नाही पाहिजे, जर त्याचं अडलं असेल तर आपण दर्यापूरपर्यंत जे बँकेवरती आपले संचालक आहेत त्यांच्याशी भेटायचं आणि त्यांचं कर्ज करून द्यायचं। त्यामुळे पण राजीवभाऊ वरेकर आहे, राजीवभाऊ तुमच्या 5 वर्ष कारकिर्दीमध्ये सोसायटीच्या कार्यकाळामध्ये कसे कसे शेतकऱ्यांसाठी समस्या आल्या त्याला तुम्ही तोंड कसं काय दिलं? प्रत्येक शेतकऱ्यासाठी माझ्या परीनं त्याचे इकरार भरून देणे, त्याच्यावर अध्यक्ष सही नसली तर आपल्या शकील उपाध्यक्ष त्याच्याकडून करून घेणे, विमा असो शेतकऱ्याचा तो भरून घेतला आणि त्याला योग्य मार्गदर्शन केलं। प्रत्येक शेतकऱ्यासाठी आमचं पॅनल सदैव त्याच्या सेवेसाठी तयार आहे आणि चंद्रपूर खल्लार हा वाद न करू नये आणि सहकार पॅनलसोबत सगळेच लोक जुळलेले आहेत, त्यांनी ते वेगळं केलेलं आहे, का चंद्रपूरचा काले पाहिजे खल्लारचा पाहिजे हे चुकीचं आहे, गाव चंद्रपूर खल्लार एकत्रच आहे पूर्वीपासूनच आहे आणि ती तसंच राहिली पुढे। शेतकऱ्यांना तडजोड करून शेतकरी 30 मार्चच्या अगोदर कर्ज भरतो आणि यासाठी का शेतकऱ्यांना कर्ज लवकरात लवकर मिळावं, पण मी असं ऐकलं की खल्लारमध्ये सगळ्यात पहिलं सुरुवात होते, याचं कारण काय? याचं कारण जास्तीत जास्त खल्लार गाव हे या बँकेतलं पहिलं गाव आहे आणि दुसरी गोष्ट विशाल भाऊ शेखावतचे आणि संचालक मंडळाचे चांगले संबंध आहेत वरच्या लेवलवर, पण प्रथम खल्लारची सोसायटी कर्ज वाटप होते नंतर बाकीचे होतात। सगळ्या कार्यकर्ते आणि मतदार जणू असं वाटत आहे की त्यांचं असं म्हणणं आहे का शेतकऱ्यांची कोणतीही समस्या असो सहकार पॅनल हे सगळ्यात महत्त्वाचं समोर राहतो अशी त्यांची गवाही आहे। कॅमेरामन के साथ न्यूज 9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नास्तीर शाह अमरावती।